नमस्कार. अलका आणि मेघाच्या किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. नमस्कार. तर आज आपण आपल्या किचनमध्ये अजून एक नवीन रेसिपी बघणार आहोत. ती म्हणजे पास्ता सॅलड. हे पास्ता सॅलड आपण मेयोनीजचा वापर न करता दही वापरून करणार आहोत. चला तर मग रेसिपी बनवायला सुरू करूया. पास्ता सॅलड बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे पास्ता. इथे मी शेल पास्ता वापरलेला आहे. मलईदार दही साधारण 4 ते 5 चमचे, क्रश केलेली काळी मिरी आणि लाल मिरची, चवीनुसार मीठ, टोमॅटो, गाजर, काकडी आणि कांदा इथे मी बारीक चिरून घेतलेला आहे. सगळ्यात आधी आपण हा पास्ता कसा शिजवायचा ते बघून घेऊया. पास्ता शिजवताना तुम्ही एक काळजी नक्की घ्या की तो कमी किंवा जास्त शिजला जाणार नाही, ते नक्की बघा. एका बाजूला मी एका भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. ते उकळायला ठेवताना मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडंसं तेल देखील घातलेलं आहे. पास्ता आपला छान शिजत आहे. तो शिजवत असताना आपण अधूनमधून ते बघत राहणार आहोत की पास्ता आपला कसा शिजत आहे ते. पास्तामध्ये अनेक प्रकार असल्यामुळे प्रत्येक पास्ता शिजायला तसा कमी जास्त वेळ लागतो. पण साधारणतः एक 10 ते 15 मिनिटामध्ये कोणत्याही प्रकारचा पास्ता नक्कीच छानपैकी शिजून जाईल. आपला पास्ता अजून थोडा शिजायचा आहे, त्यामुळे तो अजून थोडा वेळ आपण शिजवत ठेवणार आहोत. थोड्या वेळानंतर बघितलं तर तुमचा पास्ता तयार झालेला दिसत आहे. आपण हे कोल्ड पास्ता सॅलड बनवणार आहोत, त्यामुळे हे आपण छान थंड पाण्याखाली धुवून घेणार आहोत. तर पास्ता आपला इथे थंड झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता की पास्त्याचा आकार शिजल्यानंतर किती मोठा झालेला आहे आणि हा पास्ता एकदम परफेक्ट शिजलेला आहे. पास्ता सॅलड बनवताना आपण मोठ्या बाउलचा वापर करणार आहोत, कारण ते आपल्याला मिक्स करायला सोपं होऊन जाईल. आता आपण जे मलईदार दही घेतलेलं होतं त्याच्यामध्ये क्रश केलेला ब्लॅक पेपर आणि लाल मिरची आणि मीठ हे आपल्या चवीप्रमाणे आपण त्याच्यामध्ये घालून छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. काळी मिरीमुळे याला एक छान असा स्वाद येणार आहे सॅलडला. तुमचं दही जितकं मलईदार असेल तितकाच तुमचा पास्ता छान बनणार आहे. तर आता आपण हे सर्व मिश्रण बाजूला ठेवूया आणि या पास्त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो, गाजर, काकडी आणि कांदा घालून घेणार आहोत आणि त्याला छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. आपला पास्ता आता खूप छान कलरफुल दिसत आहे. तुम्ही याच्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या किंवा फळं देखील घालू शकता. तुम्ही याच्यामध्ये जर बारीक चिरून द्राक्षे घातली तर पास्त्याला अजून एक छान चव येईल. आता त्याच्यामध्ये तुम्ही जे दहीचं मिश्रण होतं ते ॲड करून घ्या आणि त्याला छानपैकी मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे आपला पास्ता सॅलड तयार होऊन जाईल. तुमच्या घरी कोणी गेस्ट येणार असतील तर तुम्ही कोशिंबीरच्या ऐवजी पास्ता सॅलड नक्की बनवू शकता. त्यांना देखील ही डिश नक्कीच आवडेल. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असल्यास तुम्ही नक्की लाईक आणि शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.